काय आवश्यकता तुम्ही म्हणू कशा सांगतो म्हणून सांगतोय. अरे तुम्ही कशाला म्हणायला पाहिजे तुमच्या सीटवर बघा ना तुम्ही डोंबिवलीला चला आजला पिल्लू बाबा नारे रडायला येतंय ए पिल्लू इंजेक्शन घ्या चल बाय बाय माय बाय. येतो म्हणते तो बघतोय माझ्याकडे ओ पप्पा गोइंग टू नागपूर हे पिल्लू पिल्लू डोंबिवलीला चला चला चल डोंबिवलीला चल दीदी ये इकडे चल या लवकर का ग चल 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 चला दादू हाय कर हाय कर व्हिडिओ करतात कॅमेरा हाय वरती कॅमेरा हायला सो हे गाईज वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. मी प्रतीक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आलो आहे शिवनेला न्यायला घरी. मोनिका आणि मी आज चाललो आहे नागपूरला. मोनिकाची एक्झाम आहे त्यासाठी, तर मम्मीवर राहण्यासाठी हेमा तिकडे थांबणार आहे सोमवारपर्यंत. पप्पांना पण आज गावाला जायचं आहे. तर आता यांना घरी सोडून परत मला लगेच मग नागपूरला जायला निघायचं आहे. CSTवरून ट्रेन आहे आपली 7:30 वाजताची. तर चला तर मग आज फर्स्ट टाईम पब्लिकली ब्लॉग करणार आहे. तर व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पप्पाचे डोळे पाणवलेत आता. आजला पिल्लू बाबा नारे रडायला येतंय ए पिल्लू येणार आहे परत 10 दिवसात. 4 तारखेला परत इकडंच. पिल्लू बाबांना बोल 4 तारखेला परत मी इकडे येणार आहे बाबा. चल शाल शाल किती घेतली अगं बाया इकडं जायचंय. चल चला तेव्हा मामी बोलते. हो नागपूरला येतो. चला चल ये मा मोनिका पोराकडे लक्ष दे. चल त्याला गाडी व्यवस्थित लोक फिरत असतात ट्रेन मध्ये कुठले कुठले पोराकडे बघतील. मी आहे जागा. नातवासाठी आजोबाला रडायला आलाय. पिल्लू बाबाला रडायला आलं तुझ्यासाठी. नाही ना थांबला रिक्षावाला जा. चल चले मोनिका त्या पोराला घे. हा त्याच्या नीट लक्ष दे ग. चला ए याच्यावर लक्ष ठेवूनच पोर यावं. बाईक
कर आईला बाबाला बाय बाय. चला चले इंजेक्शन घ्या. इंजेक्शन घ्या. चल बाय बाय माय. बाय. येतो म्हणतेला मी. हा, ये. हे पिलो मला तर घ्यायचंच नाही. पिल्लो तुला घेतोय ना कुठं तुला नाही घेत मी. Going to Nagpur. Hey पिल्लू पिल्लू सगळं फीसचा बाकी. सगळं माशांचं जात होतं. 18 नंबर. सो हे काय आता आम्ही आलो आहे CST स्टेशनला आणि 18 नंबरला आता ट्रेन आलं विदर्भ एक्सप्रेस. तर आता चालू होईल आमची फर्स्ट जर्नी पिल्लूची माझ्या. हे बघ पिल्लू पिल्लू हे पिल्लू बघ ना इकडे. अद्विक त्याचं लक्ष नाही. इकडे तिकडे बघते. बघ तिथे. कुठे बघते. तर ट्रेनची तिकीट वाटलं नव्हतं कन्फर्म भेटेल म्हणून, पण शेवटी आम्हाला RACमध्ये तिकीट भेटली आहे. तर चाललो आहे आम्ही. 4 आम्हाला RAC तिकीट भेटलेत. लास्ट टाईमला नागपूरवरून येताना दुरंतो एक्सप्रेसमध्ये आम्हाला खाली बसून यावं लागलं होतं. तेव्हा आमचा अद्विक आमच्यावरून होता. पिल्लू हाय कर हाय. तर बघा इकडे अद्विकची आजी आणि मावशी पण. अरे बाबा कुठे चालला. काय आता आमच्याबरोबर एक स्कॅम झाला. आम्ही विदर्भ एक्सप्रेसची वाट बघत थांबलो होतो 18 नंबर प्लॅटफॉर्मवरती. तर इकडे 16 नंबरवरती अनाऊन्समेंट झाली आणि 16 नंबरला लागले. ही बघा ही विदर्भ एक्सप्रेस. आमचा डबा S3 आहे D1. फायनली आता आम्हाला आमची सीट भेटली. ती पूर्ण ओपन फेसिंग आम्हाला विंडो भेटलं, त्याच्यामुळे जरा वराला जपावं लागलं आता. हे पिल्लो पिल्लो यादविक हो ग. ओके सो फायनली आपली जर्नी चालू झाली.
अरे याची 26 आहे, यांनी बघायला पाहिजे आपल्या सीटवर. ज्याची 26 आहे त्यांनी आपल्या सीटकडे बघायचं ना. त्याच्या सीटवर बसलो असं तुम्हाला म्हणू शकत होतो. तुम्हीच वाटतं. जाऊ दे सर. सर जाऊ द्या. माझी टी शर्ट आहे. तुम्हाला माहित आहे ना काय आहे म्हणून. तुम्हाला आपलं आय कार्ड दाखवायची काय आवश्यकता. तुम्ही म्हणू कशासाठी तुम्हाला सांगतो म्हणून सांगतो. अरे तुम्ही कशाला म्हणायला पाहिजे. तुमच्या सीटवर बघा ना तुम्ही. एक डिपार्टमेंटला पण तुम्ही काय म्हणजे काय कुठे बसता. अरे म्हणजे असं झालं ना. काय तुमचं हे बोललो. अरे मी पण नेहमीच आम्ही कित्येक लोकांना पाठवतो. Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop, as we shout from the top. We're gonna be two hearts running wild. हॅलो. तर आत्ता वाजले सकाळचे 7:30 आणि आता आम्ही वर्धा सोडलो आहे. नागपूर यायला अजून 1-1.5 तास आहे. बघू आता आम्ही अजूनला उतरू 8:30 वाजेपर्यंत. ते बघ तिला. हॅलो. तर आत्ताच आम्ही अजनीला उतरलो आहे. आता इकडून चाललो घरी. व्हिडिओ संपूर्ण आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बेकार जडे हे. So loud as the hours pass, we're gonna do it all again.